आणि तिला दवाखान्याची गरज आहे, मला औषधाची गरज आहे, डॉक्टरची गरज आहे। आणि त्या ठिकाणी माझ्या बंगल्याची लाईट तुटली आहे, पाणी तोडलंय, बंगल्याची लाईट तोडलेली आहे, पाणी तोडलेली आहे। मला पत्नीला माझ्या काही जर अचानक काही झालं तर मला फोन करायला फोन नाही आहे। आणि तशा परिस्थितीमध्ये सुद्धा अण्णा एक ते दोन आठवडे अंधारामध्ये त्या कारखान्यावरच्या बंगल्यामध्ये राहिलेले आहेत। मित्रांनो, मी माझ्या वडिलांनी युवराजदादांनी आम्ही सगळ्यांनी अण्णांच्या घरी जाऊन बंगल्यावर जाऊन अण्णांच्या हातापाया पडून अण्णांना बंगल्यावरून माघारी आणलेलं आहे। मित्रांनो, घरी पंढरपूरच्या घरामध्ये आणलंय की अण्णा चला इथं आपलं काय राहिलं नाही। अण्णांनी शेवटचं गाडीत बसताना मित्रांनो कारखान्याकडे बघितलंय, आणि हे कारखान्याकडे बघणं अण्णांचं कुठल्या स्वार्थासाठी नव्हतं। मित्रांनो, अण्णा ज्या दिवशी शेवटचे दिवस मोजत होते, शेवटच्या आठवड्यामध्ये अण्णा काही बोलत नव्हते, पण मला अजूनही तो प्रसंग आठवतो। अण्णांच्या खोलीमध्ये मी होतो, अजून सोडचे तानाजी घाडगे अप्पा, तानाजी घाडगे आले अण्णांना भेटायला, अण्णांच्या समोरच्या खाटवर बसले। तानाजी घाडगेंनी अण्णांच्या तब्येतीकडे बघितलं आणि तानाजी घाडगेंच्या डोळ्यात पाणी आलं, तरी सुद्धा आठवडाभर अण्णा शांत असणारे अण्णांनी खाटवरती असं वाजवलं आणि तानाजीकडे हात थरथरत करत विचारलं की तानाजी ऊसाचं काय केलंय। शाप शब्द फुटत नव्हते अण्णांना। तानाजी घाडगेंच्या डोळ्यात पाणी आलं। तानाजी घाडगेंनी सांगितलं, अण्णा घालवलाय मी कुठं तर दुसरीकडे घालवलाय ऊस, तुम्ही त्याची काळजी करू नका। त्या परिस्थितीत सुद्धा शेवटच्या आठवड्यामध्ये सुद्धा जर अण्णांचा हा विचार असेल मित्रांनो, त्यावेळेस अण्णा म्हणतायत की तानाजी सगळ्यांनी जर ऊस बाहेर घातला तर आपल्या विठ्ठलचं कसं होणार आहे। ही प्रामाणिकपणाची जी भावना आहे ती अण्णांच्या ठाई होती। माझं स्पष्ट तुम्हाला म्हणणं आहे, तुम्ही जो काही निर्णय द्याल तो आम्हाला मान्य आहे, जो काही निर्णय तुम्ही 5 तारखेला देईल तो मान्य आहे, पण शेवटपर्यंत आयुष्यातल्या शेवटच्या श्वासापर्यंत अण्णांच्या परिवाराकडनं अण्णांच्या विचाराला तडा जाणार नाही। आणि अण्णांचे वारस आहे आणि वाटेल ते करू। दीपक वाडेकरांनी सांगितलं ते खरं आहे, अण्णांच्या उपचारासाठी नव्हते पैसे, आजींच्या उपचारासाठी नव्हते, माझ्या वडिलांच्या